असे इव्हिनिंगला 1 किंवा 2 लाडू पण तुम्ही खाल्लात ना, तुमचा डाईट पण एकदम प्रॉपर राहील. डाएट खायला ते उपवासाचं तुम्हाला काय वाटणार पण नाही. 2-3 पण खाल्लात ना, 2-3 घेऊन गेलात ना डब्यात, तुमचा उपवास सुद्धा चांगला जाईल. नमस्ते. आज मी नवरात्री स्पेशल मखाने आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवते, तुम्हाला दाखवते. आणि हे लाडू कशासाठी, आता समजा आपण कुठे जॉबला असाल तर, कुठे जात असाल तर, तुम्हाला उपवास असेल तर समजा 1-2 लाडू तुम्ही बॅगेत टाकले की तुम्ही निघालात, अशासाठी हे तुम्हाला लाडू बनवून दाखवते नवरात्री स्पेशल. आता हे आपले ड्रायफ्रूट बघा काय काय घेतले. हे अक्रोड घेतले, काजू घेतले, बदाम घेतले आणि हे आपली मनुका आहे. ही आपली मनुका घरगुती सुकवलेली आहे, अर्धा कप आहे सर्व. हा. आणि 1 वाटी खोबरं घेतलाय सुक्का. हे आपल्याला 1.5 वाटी गुळ घेतलाय किसून. हे आपल्याला 3 वाट्या मखाने घेतले. आता हे पहिलं आहे ना, पॅन ठेवलाय बघा. पॅन मध्ये घी टाकते, 2 चमचे घी टाकलाय बघा. त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट आहे ना सर्व भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे जास्त भाजायचे नाही आहे, थोडे म्हणजे कडक कुरकुरीत करायचे आहेत. बदाम आपले चांगले भाजले आहेत. आता त्याच्यामध्येच आहे ना, गॅस बारीक करते, हे काजू आणि अक्रोड टाकते. बदाम पहिले का टाकले, ते जाड वस्तू आहे ना, कारण ते भाजायला जरा टाइम लागतो. ड्रायफ्रूट कसं जास्त तळून घेतलं ना भाजून आपण, की ते लाडू आपले राहिले तर ते कवट होत नाही. त्याच्यासाठी थोडे घी मध्ये आहे ना ते तळून घ्यायचे भाजून, त्याचा चांगला खमंग वास येतो बघा. हे आपले ड्रायफ्रूट भाजले आहे. आता हे काढून घेते भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला हे मखाने भाजायचे. आता थोडं त्याच्यामध्ये घी आहे, आपण लागला तर 1 चमचा टाकू. मखाने पण चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत होतात. दिल बाहेर आवाज येते. दिल आवाज देते ना, आता बाहेर कोण नसेल. दिल कोण आहे तिकडे? मखाने भाजताना काय करायचं, गॅस आपला फुल असतो ना, ती बारीक करायचं जरा, आणि कमी गॅसवर मखाने भाजून काढायचे. कारण मखाने आहे ना भाजायला वेळ लागतो. कारण स्लो याच्यामध्ये भाजले ना की ते चांगले कुरकुरीत होतात. नाही तर फास्ट याच्यावर आपण भाजले ना की ते काय माहितीये, एका बाजूने काळे होतात. थोडा कलर पण चेंज होतो. सफेद सफेद असतात ना, थोडे बघा असे होतात, कलर थोडा येतो. आपण त्याच्यामध्ये आहे ना थोडा घी टाकायचा. अर्धा चमचा घी टाकलाय बघा. त्याच्यामध्ये आपलं खोबरं भाजून घ्यायचं. ही 1 वाटी खोबरं आहे. नारळाची 1 वाटी असते ना, 1 वाटी, अर्धा नारळ ते आपले घेतलेले आहे. ते पण खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. हे सुकं खोबरं आहे ना? हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरंच घ्यायचं. खोबरं पण चांगलं असं ना थोडं भाजून घ्यायचं, नाही तर काय होतं माहितीये का, लाडू राहिलेत ना तर ते खवट होतात. ड्रायफ्रूट आपले चांगले असतात, पण ते खोबऱ्यामुळे मग लाडू खराब होतात. खोबरं टाकायचं असेल ना तर खोबरं असं पहिलं चांगलं भाजून घ्यायचं. कुठे गेली दिल? हे बघा आमची दिल. इकडे दिल, बाहेर ये, बाहेर ये. खोबरं आपला मस्त भाजलाय बघा. आता मी गॅस बंद केलाय जरा, आणि खोबरं घेते काढून. हे आपल्याला थंड करून आहे ना, आता आपल्याला सगळं मिक्सरला लावायचं आहे. पहिले थोडे मनुका फिरवून घेते त्याच्यामध्ये. पॅन गरम असल्यामुळे आहे ना त्याच्यामध्ये थोडे मनुका फिरवून घ्यायचे. नाहीतर पण तेलामध्ये जर भाजले ना आपण, फ्राय केले तर ते फुलणार. आपल्याला फुलायला नको आहे. आता आपले ड्रायफ्रूट आहे ना थंड झाले आहे, ते पहिले लावून घेते मिक्सरला. आता आपण मिक्सर लावूया, पावडर करूया त्याची. हे बघा आता आमची दिल खेळायचं मोठे दिलचं. दिल पकडू दिल ना, पकडू दिल ना, पकडू दिल ना. पकडा पकडा पकडा. कुठे गेली बघा, कुठे गेली? लपाछपी केली दिल बघा, गेली आतमध्ये. हे ड्रायफ्रूट झाले वाटून, असं बारीक वाटायचं. आणि जास्त फिरवत नाही राहायचं, सरसर सरसर करत राहायचं, नाहीतर त्याचं तेल सुटणार. आता मखाने फिरवते. आता मी अर्धे मखाने लावून घेतले बघा असे, आणि अर्धे ठेवले ते शेवटला लावणार. कारण पहिला आहे ना मी आता खोबरं लावून घेते, कारण खोबऱ्याला तेल सुटतो ना, म्हणून पहिला खोबरा लावून घेते. आता हे बघ खोबरा, आता आपण जास्त फिरवला तर त्याला तेल सुटेल. ते खोबरा पण लावून घेतले. सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. हे बघ मखाने असे जरा जाडच लावायचे, कारण लाडू मध्ये असे जरा दिसले ना जाड जाड की जरा सुंदर दिसतील लाडू पण. आता हे सर्व बाकीचं साहित्य बघा सगळं एकत्र केलंय. आता त्याच्यामध्ये मनुका टाकते. आता आपल्याला हे गुळ आहे ना, आपल्याला 1.5 वाटी गुळ घेतलाय आणि चांगला किसून घेतलाय. आता याचा आपल्याला जरा मेल्ट करून घ्यायचा आहे. आता मी 1 चमचा घी टाकलंय बघा याच्यामध्ये, पॅन मध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे गुळ आहे ना विरघळून घ्यायचं आहे.
आपल्याला गुळाचा पाक करून नाही घ्यायचा आहे, गुळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. आता मी इथे गॅस बारीक केलाय आणि आपला गुळ बघा विरघळतोय. पण गुळ विरघळेपर्यंत आपण काय करायचं माहितीये का, इथे हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता गुळ बघा इथे विरघळतोय. गुळाचे खडे मोडून घ्यायचे. जॅम सारखं झालं. गुळाचे खडे बघा सगळे विरघळलेले आहेत. गॅस बंद केलाय. हे बघा. आता आपल्याला हा पाक आपला आहे ना गुळ विरघळलेला, आता हे आपल्या मिश्रणामध्ये ओतायचं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पौष्टिक पण झालं, उपवासाचं पण झालं आहे ना. गुळ टाकून ड्रायफ्रूटचे लाडू पौष्टिक पण झाले, उपवासासाठी पण चांगले. गरम आहे ना म्हणून मी आपलं याने दवलते. गुळाचा असा चटका लागला तर बारी पडेल. आता आपल्याला वेलची जायफळ पावडर ही टाकायची, 1 चमचा टाकायची, मस्त भरपूर सारी टाकायची, चांगला सुगंध येतो त्याच्यामध्ये. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता या स्पॅन मध्ये आहे ना 2-3 चमचा पहिला घी गरम करते. घी पण असा नाही टाकायचा साधा, गरम करूनच टाकायचा, नाही तर असा साधा टाकला ना तरी पण तो घी खवट होतो हा कधी पण. हा म्हणून असं गरम करूनच घी टाकायचा. आपलं घी पण पातळ झालंय मस्त. घी टाकते याच्यामध्ये. आता आपले गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे. पीठ गरम आहे ना? गरम आहे म्हणून गरम गरमच जरा वलायचे लाडू. हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत ना, आपल्याला गोल नाही आले तरी चालेल, पण गरम गरम वळून घ्यायचे. मखाने असे दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये. अरे वा, आपले उपवासाचे ड्रायफ्रुट्स टाकून मखाने टाकून लाडू एकदम रेडी आहेत. आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया. आणि एकदम पौष्टिक लाडू, गुळाचे हेल्दी लाडू आहेत. तर इथे आपले उपवासाचे नवरात्री स्पेशल ड्रायफ्रुट्स मखान्याचे लाडू एकदम रेडी आहे. आता मी एक घेतो. मग मी एक घेते. जरा टेस्ट कर मम्मी, तू पहिले टेस्ट कर बघ कशी झाली सांग. ड्रायफ्रूट आणि मखाण्याचे लाडू म्हटल्यावरून ते गुळातले कोणाला वाईट लागणार आहेत का? चांगले झालेत, मस्त झालेत. आणि सांगायचं गेलं की हेल्दी रेसिपी आहे मम्मी. म्हणजे कुठल्या रेसिपी उठल्या सकाळी एक खाल्लात ना उपवासाचं तर तुम्हाला दिवसभर वाटणारच नाही का खायला. आणि जर गोड प्रमाण विचारताय, गोड एकदम व्यवस्थित झालंय, व्यवस्थित गोड झालाय. ड्रायफ्रुट्स पण एकदम छान लागतात. त्याच्यात मनुका सुद्धा लागतात, त्यात काजू बदाम हे सर्व. मखाने तर तोंडात विरघळत आहेत. म्हणजे एक ओव्हरऑल एक चांगली टेस्ट आली आहे. लाडू एकदम छान झाले. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा. उपवासाला आधीच बनवा तुम्ही. बनवून ठेवा, कारण उपवास आहे पण आपल्या हेल्दी पण खात राहायचं. आपला उपवास पण होतो आणि आपली बॉडी आणि आपली हेल्थ पण चांगली राहते.